सैनिकी परंपरा असलेल्या कलंबिस्त गावातील एक सामान्य माऊली म्हणजे सरस्वती राजगे 1 जुलैला तिच्या वयाच्या 88व्या वर्षपूर्तीनिमित्त सावंतवाडी इथं तिचा सन्मान माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू आणि सावंतवाडीचे युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात येणार आहे। या निमित्तानं या वीरपत्नीशी खास संवाद साधलाय कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी। मनोहर आणि मनसंतोषगडाच्या पायथ्याशी असलेला निसर्गरम्य गाव कलंबिस्त। गावाची सैनिकी परंपरा सर्वश्रुत आहे। गावात शिरतानाच या गावाची शेती समृद्धी जशी दिसत होती तशीच या गावातील शूरवीरांनी आपल्या देशासाठी केलेल्या बलिदानाची वीरश्री ही घराघरातून दिसत होती। भारत पाकिस्तान युद्धाला यावर्षी 60 वर्ष पूर्ण होत आहेत, तर कारगिलच्या युद्धाला 25 वर्ष पूर्ण होत आहेत। या निमित्त या गावातील शहीद हवालदार बाबली राजगे यांच्या पत्नी सरस्वती या माऊलीची भेट घेण्यासाठी कलंबिस्तला पोहोचलो। सरस्वती आजीला भेटल्यावर 88व्या वर्षातही ऊर्जा म्हणजे काय असतं हे प्रत्यक्षात दिसून आलं। भारतीय नागरिकांचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, हे गाणं सुपरिचित आहे। परंतु जे सैनिक खरंच आपल्या बॉर्डरवरती आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या देशासाठी आपली आन बान शान आणि आपला जीव तिथे घेऊन आपल्यासाठी लढत असतात, आपली सुरक्षा करत असतात, त्यांचं कुटुंब कशा पद्धतीने जगत असते, त्यांच्या पश्चात त्यांचं कुटुंब कशा पद्धतीने जगत असते, हे यांची स्टोरी खरं तर फार कमी ठिकाणी प्रसिद्ध होत असते। आज आपण आलेलो आहोत सावंतवाडी तालुक्यातल्या कलंबिस्त ह्या गावामध्ये आणि ह्या गावातल्या असाच एक शहीद की जो भारत पाक युद्धामध्ये 1965च्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये शहीद झालेला होता। त्याच्या पश्चात त्याची पत्नी, 2 छोटी छोटी मुलं आणि कलंबिस्त सारखं गाव की जे 1965 मध्ये अतिशय दुर्गम असं होतं। कलंबिस्त गावातून जर एसटी पकडायची झाली तर इथून 10 किलोमीटर अंतरावरती असलेल्या गावामध्ये जाऊन धवडकी ह्या गावामध्ये जाऊन एसटी पकडावी लागत होती। आणि ह्या गावाचं जर दुर्गमत्व जर बघितलं तर आपण आता येताना बघितलं, ह्या गावातला रस्ता, ह्या गावातली जी काही निसर्गरम्यता आहे ती जर बघितली तर ह्याचं प्राचीनत्व, इथलं हे गाव किती आतमध्ये असू शकते ह्याची कल्पना आपण करू शकतो। अशाच या छोट्याशा तत्कालीन खेडेगावातून एका शहीद पत्नीने आपल्या मुलांना कसं वाढवलं आणि केवळ वाढवलंच नाही तर त्यांचं पालनपोषण चांगल्या पद्धतीने करून त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन तिचे नातू आज ॲडव्होकेट किंवा तत्सम पदावरती कार्यरत आहेत। आज आपण ओळख करून घेणार आहोत अशीच वीरमाता सरस्वती राजगे यांचं। आजी, तुझं खूप खूप स्वागत आहे। कसं वाटतंय आज? बरं आहे। बरं कसा जेवण खाऊन असा, हो, बाकी काय नाही। पुढची ना 5-5 वर्षांनी डॉक्टरांनी जायत तिच्या बाळगून शेती करून मग शाळेत कितके पैसे म्हाका 7 रुपये 7 हेंका 5-5 तिच्यामध्ये हेंका दोघांको वाडीपर्यंत शाळा शिकयलंय शेती करून। बरं, होय। 3 सासू माव असताना 3 गावात, मग ह्याच गावात 3 पारपू ह्याच अशे तोराप केसरे शेत नाही नाचणी आणि ही सर भात इतक्या गावात माझे वावरलंय। आता खड्याचा आता हाडा गेली तरी पण आज हो 10 वाट्या 10 माणसाची 20 माणसा 10 वाट्याची पुरा वाट आमचं जीव की प्राण माझ्या बरोबर कधी असा नाही, माझा कधीच नाही, कोणत्याच वांगडा नाही असा। होय, तुझे मालक सैन्यात असत आणि तू लग्न केलंस त्याच्यानंतरचा ह्या कसा होता तेव्हाचा काळ? काय का बरं होतं तेव्हाचा काळ।
म्हाका खडे दाखोवकच नाही, काही नाही, वळखत नाही कडे. ते ह्या ठाया नाही वाढ, त्यांच्या बरोबर वाढ ठाई नाही. पण किती सांग तुला कळत नाही. कामाक निघले हे बघ कामाक सुटला असे हुंदर. बर. होय. पण आता तुझे मालक आता सैन्यात होते, ते वर्षभर कुठे कुठे जायचे, जम्मू काश्मीरच्या बॉर्डरवरती असायचे, कधी कुठेतरी सैन्य लढण्यासाठी जायचे. तुला तेव्हा कसं वाटायचं की बाबा आपले मालक तिथे आहेत, आपण एकटे इथे राहतोय, 2 मुलांना सगळं. जेव्हा पाकिस्तानचं युद्ध सुरू झालं त्यावेळेस टीव्ही वगैरे तर काय नव्हता तुमच्याकडे इथे बघायला, मग तू कसं काय, तेव्हाच्या आठवणी तुझ्या काय आहे? तुझे मालक तिथे लढण्यासाठी गेले शिपाई म्हणून? अच्छा. हा. त्याच्यानंतर म्हणजे तार आली हे तर झालं, म्हणजे तेव्हाचा तो हे होता की त्याच्याशिवाय दुसरं काय हेच नव्हता की तुला कसं समजणार. तेव्हा ह्या घेतल्याने कम हाडल्याने ते भैंशीर इले भैंशीर. पण कसं आहे इतर वेळेस ना, म्हणजे इतर जे कोणी शहीद होतात त्यांचं पार्थिव हे घराकडे आणलं जाते, म्हणजे त्यांची जी बॉडी असते ती घराकडे आणली जाते. तुझ्या मालकांचा तसाही झाला नाही, तुझ्या मालकांचा फक्त शर्ट आणला गेला. तुका काय वाटला त्यावेळेस? काय काळी सगळा गेला फुटाण, खडे काय नाही, जाग्यात जमलं तसं होतंय. हेसरला वाट करे ह्या घालू गेलो टकलर पाणी, मी घापकान पडले हाडे, पेळे वरसून खालता पडले, नको मका पाणी होणार. खूप जेव्हा काय काय झाला, काय करचलच नशिबाची गोष्ट प्रत्येकाच्या. हो. पण तसा झाला तरी तू काय थांबलंच नाही. तू उमेदीन कामाक लागलं, कारण तुझी 2 छोटी होय गे बाय मुलं होती. थांबतो ना कसं घरा नाही गे बाई, बोलताची सोय जाऊ कोणी का धुवून पोरगी लोकांच्या ताब्यात नाही गे बाई. बरोबर. शेती करत होतस तू, या म्हणून चांगलं. नाचणी थय करत होतं, भात हय करत होतं. मग तेव्हा कशी सगळी पैरी माणसा ह्या सांगते नाही. 3 गावात शेती ती सासू मामा असतं ना. होय. पण ह्या झाला पण ते असतं ना शेती. आणि मग नाही ती गेली टेशन आपली पोरगी मिया ती गेलेली. त्याच्या आधी सांगते हे 3 गावाची गजल, आणि मग नुसती शेती आणि पोरगी. बरोबर. खयच्या शाळेत जाईत पोरगी? वाडीक जाईत. होय. अच्छा. हो. तेव्हा ते इष्टीचं ह्या बी 5 बीस कमी होतो. आता खूप आपलं. तेव्हा थोडे होते, थोडे पैसे दोघा वाडीतच जायत मोठ्या शिक्षणात. हो खूप. आणि आता आधी 4थी 5वी अशी, मग वाडीत दोघं वाडीत. मग त्यांना नोकरी लागली शिकल्यावरती. तुमचं मुलगो असा तोही चांगल्या सरकारी नोकरीक लागलो. चेडू त्याने खटापट त्यांनीच केलं. मी आकडे शिक्षण नाही, माका काय नाही बघा अंगतो शिक्षण शाळेत नाही. बरोबर. घालूकच नाही. तळी औषधापाशी तळेव पोरगीच होती भावंड. बरोबर. हो. नाही शाळेत नाही जाऊ, शाळा बघूकच नाही. पण का शिकवलंय. बरोबर. वयाची तुझी 88 वर्ष पूर्ण झाली. बरोबर आहे. पण मी ऐकलंय तुमच्या मुलाकडून की तुम्ही त्या खेकड्याचो ह्या खूप भारी करतास म्हणून. खेकडे कुर्ल्यांचा हा ती तू खूप छान मस्त करतय म्हणून ऐकलंय. तू पकडूक जाई होतं की कसा काय? नाही बाबा तू नाही. त्याच्या आधी आता नाही. बरं. मी तुझो तो एक ह्याचोही व्हिडिओ बघलाय. कुर्ली खाणं नाही आणि जाणंही नाही. शिजवत होतस मा तेव्हा आता नाही. आता हातात नाही ना
फेकतात ना, माशात नाही, समुद्राच्या माशात हातात. आता सगळेजण असत करू, तेव्हा कोण करूक नव्हता म्हणून तू करीत होत. ते करतं घरातले. मग होय. आणि दुसरा तुझे मी एक व्हिडिओ बघलेलं आहे, त्याच्यामध्ये तू होळीची गाणी पिणी भारी एकदम काय होतं. फुगडी फुगडी फुगडे भारी. होय. फुगडे एकदम भारी. एक आठवता तर एक म्हणून दाखवतं. होय होय. म्हणून दाखव एक फुगडीचा गाणं. फुगडीचा एक आठवता तर गाणं म्हणून दाखव. 5 वर्षाचे गे लाडू, 5 वर्षाचे गे लाडू, दिले 12 वर्षाचे वाटे, दिले 12, दिले राज गे भोवरा, दिले राज गे भोवरा, राज भोऊर गे आलो लाज, लाडू घर माये, इशी आले लाडू माये, घर लाडून गाणी शिगे केले जाते, जाता माडी लाणी, लाडून गाणी शिगे केले, लाडून गाणी शिगे केले, चालोनी बागे मधी भाकाय फुलोनी, फुलोनी शिरंगाळले, शेवटी घेऊया घेऊया उदाराला, माळून निघाली निघाली बाजाराला, हात थांबूया थांबूया जुगारीला. मस्त, छान छान, मस्त. बागेला पाणी घालून शेवंती फुलवली आणि ती चांगली एकदम उजारा घेऊ खोळी उजारा घेतली आणि ती काढली, ती निघाली बाजाराला. पण आता काय झालं, हे फुगडे बिगडे सुद्धा आता कोण काय घालत नाहीत गणपतीक. नाही, तेव्हा कसे घराघरात. माझी बहिणी सावळ्या ती येतली, तिच्या बरोबर व्हायच आपला. आता कसली फुगडी माझी जीव येतो वरचा हे देखील घालू नको नको बस बस अशो करत चालले. पण तुका घालूशी झाली तर तू घालतल. उमेद हा. वा, क्या बात आहे. उमेद हा अजून. होय, फुगडी घालूची उमेद हा. होय, पण हे घालूक देत नाहीत. नाही घालू असं ओन्या रोल ते जीव होतोय सो होय. आणि सोड मैया पाणी काय चलोनी चलोनी बागेमध्ये, बागताय फुलोनी फुलोनी माळ, शेवटी घेऊया घेऊ उदारा. आता टीव्ही बघतो तू. होय, टीव्ही बघते. काय बघतो टीव्ही वरती. काय बघते माका नावाने बावा फॅन लायचं चष्म आणि बघते. बर, काय काय सिरियली चालतात ता बघतं की काय टीव्ही वरती सिरियली चालतात ते बघतं. काय नाचतात काय करतात ता ते काय बोलतात तर नाही ऐका त्यांना. नाही काय फक्त चित्रात दिसतात ती बघित असत. बरोबर आहे. नाही आता इतक्या वर्षानंतर सगळे असं म्हणजे आता झिलई तुझं रिटायर झालो, मुलं ते तुझी नातवंडा चांगल्या चांगल्या कामाक लागली. आज इतक्या वर्षानंतर मालक तुझे शहीद झाले देशासाठी, तू सगळं एवढं सगळं सांभाळलंस, त्यांना मोठं केलंस. आज तुला कसं वाटते. काय नाही दुःख नाही सुख नाही काय नाही. नवऱ्याचं दुःख नाही. आता पोरग्यांचा काही जर खडी शोकरी सर्दी खोकली झाली तर काळीच फुट नवऱ्याचं. असं का झालं किती वर्ष. हा बरोबर. आणि लगीन झालंय ना तेव्हा 5 वर्षाचा. अरे बापरे. याडल्याक ना ह्या माया 5 वर्षाचा म्हाका लग्न करून दिले. म्हणजे किती आपले आयले पहिले म्हणाक लागले मिलिटरीवालो असा दी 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 असं ना नान दी चांचा बिंता काही एकमेकात आहे ना. त्याच्यानंतर 5 वर्षाला आली. पण आता 25 वर्षाची 30 वर्षाची. आता एक नातवाचा लगीन करायचा. नातू हा. बरोबर. त्याका पोरगी बघतो ते बघूया.
बरोबर. होय. आता तुझो एक सत्कार करूचो हा सावंतवाडी तुका माहित हा? होय ह्यानी झिलान सांगल्या. हा. होय. मग थंय आता तुझो सत्कार जातलो तुझ्या तू एक वीर पत्नी ह म्हणून एक सत्कार जातलो, तू एक वीर माता हस म्हणून तुझो सत्कार जातलो. तुका कसा वाटता? काय ना बरा इतकी आता झाली असं होती त्यांच्यावर खी गेला माझ्याचकडे की त्या लढाईवर ह्या झाला होणार. होय होय मा बरोबर. मग बरोबर. बरोबर. हो बरोबर. लोकांचे न्हंय खंय गाडये कापतात अशे तांकां खंय काय ना हिसाब नाही ना म्हाका म्या बागी खुंताय म्हाका होय तुका तुजो लढाईवर असं. होय बरोबर. नक्कीच आपण जर बघितलं तर हे शेवटचं जे वाक्य आजीने सांगितलेलं आहे ते खरंच महत्त्वाचं आहे. बाकीच्यांचे मालक किंवा त्यांचे मिस्टर हे कुठेतरी गाडीला आपटून कुठेतरी नदीमध्ये बुडून जातात, जो आहे तो शहीद झालेला आहे आणि त्याचं जे काही महत्त्व आहे ते निश्चितच तिला तिच्या शब्दात जरी सांगता आलेलं नसलं तरी तिच्या ह्या 2 वाक्यांमधून निश्चितच उद्धृत होते. खरंच ही जी जुनी माणसं आहेत आपल्याकडे हे खरं म्हणजे आपलं वैभव आहे की जे आता गावागावांमधून खूप कमी व्हायला लागलेलं आहे, कारण आधुनिकतेचा स्पर्श आता खेडेगावांना सुद्धा व्हायला लागलेला आहे. आज अनेक म्हणजे आपल्या कोकणामध्ये असं म्हटलं जायचं की इथे म्हाताऱ्या माणसांची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली जाते, परंतु दुर्दैवाने आपल्या कोकणात देखील आता वृद्धाश्रम वाढायला लागलेले आहेत. ह्या सगळ्या धवडग्यामध्ये आज ह्या आजीकडे जर बघितलं, तिने ज्या पद्धतीने आपल्याबरोबर जे संभाषण साधलेलं आहे ते जर बघितलं तर निश्चितच तेव्हाचं जग कसं होतं आणि किती सीधी साधी आणि सरळ माणसं होती हे जर बघितलं तर निश्चितच पुन्हा एकदा आपल्या कोकणचं वैभव काय आहे तर ह्याच्यामध्ये आहे हे निश्चितच सांगावंसं वाटते. आपण याच अनुषंगाने त्यांच्या घरातल्या माणसांशी सुद्धा संवाद साधणार आहोत, कारण जवळजवळ 1965च्या लढाईनंतर जेव्हा शहीद हिचे मालक झाल्यानंतर तिने ज्या पद्धतीने तिच्या मुलांची उपजणूक केलेली आहे आणि त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांच्या आयुष्यामध्ये जगण्यासाठी समर्थ केलेलं आहे ते तिच्या मुलांकडून आपण निश्चितपणे जाणून घेणार आहोत. सरस्वती आजी स्वतः जरी अशिक्षित असली तरी तिनं आपल्या 2 मुलांना उच्च शिक्षण दिलं. तिचा मुलगा सूर्यकांत हे पाटबंधारे विभागातून वरिष्ठ पदावरून निवृत्त झाले. त्यांनी आपलं पालन पोषण आईने कसं केलं या आठवणी सांगितल्या. सरस्वती आजीचे मालक 1965च्या पाकिस्तानच्या लढाईमध्ये शहीद झाले. खरं तर तेव्हाचा जो काही प्रसंग आहे तो आजीला आता तेवढ्या चांगल्या पद्धतीने सांगता येत नाहीये, कारण थोडंसं विस्मरण थोडंसं, परंतु ज्या चलाखीने ती अत्यंत सुंदर हसत अशी उत्तरं देत होती ते जर बघितलं तर तिने त्याच्यानंतरचं जे आयुष्य आहे ते खरंच खूप छान पद्धतीने काढलेलं आहे आणि त्याचंच द्योतक आज आपण तिच्या ह्या 88व्या वर्षाच्या आपल्या तिच्या त्या तजेल्यामध्ये बघतोय. तिचे चिरंजीव जिने त्यांना चांगलं शिक्षण दिलं, एक मुलगा आणि एक मुलगी, त्यापैकी सूर्यकांत राजगे आता आपल्याबरोबर आहेत. सूर्यकांत राजगे हे पाटबंधारे विभागातून वरिष्ठ लिपिक म्हणून निवृत्त झालेले आहेत, परंतु एकूणच आपल्या आईने आपला सांभाळ कसा केला आणि आपल्या आईने आपल्या शिक्षणासाठी काय काय खस्ता खाल्ल्या, तेव्हाचा काळ कसा होता ह्याची सगळीच माहिती आपण सूर्यकांतजींकडून घेऊया. नमस्कार, तुमचं स्वागत आहे. बाबा शहीद झाले, आई अशिक्षित, घरची फक्त शेती आणि तेव्हाचा 1965चा काळ, अशा याच्यामध्ये तुम्ही छोटी छोटी मुलं 4 वर्षाची 7 वर्षाची कसं काय हे केलं, कारण अशिक्षित असताना सुद्धा शिक्षणाचं बाळकडू तिने तुम्हाला पाजलं, कशा पद्धतीने कसं काय काळ होता? त्यावेळी इकडे आम्हाला कळलं म्हणजे घरातल्यांना आम्हाला त्यावेळी काय समजतच नव्हतं, मग कसं शहीद होतात कसं मरतात माणूस हे काहीच माहीत नव्हतं, एकदम लहान होतो. तर त्यावेळी आम्ही साधारणतः मी पहिलीत होतो, माझी बहीण एक शाळेत नव्हती, 4 वर्षाची होती. तर त्या दरम्यान हे आलं तर घराकडे आलो तर शाळेतून आम्हाला बोलवून आणलं बघितलं तर घराकडे रडतायत, कशाला रडतायत काय रडतायत, आणि प्रत्येकजण आम्हाला सहानुभूती दाखवून कोणतरी आपल्याला उचलून घेतो हे घेतं. आम्हाला काय समजेना काय कशाला काढतंय, कसे वडील असतात कशी आई असते हे काहीच माहीत नव्हतं. आणि त्यावेळी त्या प्रसंगातून 1-2-4 दिवस झाले साधारणतः घरातली कोणी हे देत नव्हती. आई होती ती जागेवर होती ती, आणि आजी आणि ती रोज संध्याकाळी आलं की रडारड सुरू असायची. हे सगळं सहन करून त्या ह्याच्यातून आम्ही कसं तरी मग हिने काय ठरवलं, मला बेळगावमध्ये
परीक्षेला बोलवलं ऑफिसरच्या याला. ऑफिसरच्या याला तर सगळी ती ऑफिसरची मुलं होती लहान लहान, त्यांच्याबरोबर मलाही त्या ह्याला परीक्षेला बोलवलं. गेलो इथून, पण त्यावेळी इंग्लिशचं आम्हाला काही ज्ञान नव्हतं. तिथे मी साधारणतः पहिलीत नुकताच जात होतो आणि त्यावेळी इंग्लिशचं होतं. त्यावेळी जर कोणीतरी त्या इंग्लिशचं मार्गदर्शन ABCD आणि 1 2 एवढं जरी दाखवलं असतं तरी त्या परीक्षेत मी पास झालो असतो. आणि त्या पास होऊन मग मी 11वी 12वी करून आज ऑफिसर असणार असतो मिलिटरीचा. पण ते शक्य झालं नाही. नंतर तिथूनच त्यांनी काय केलं, इथे होत नाही शक्यता सावंतवाडीच्या मिलिटरी हॉस्टेलमध्ये ते टाका. मग त्या मिलिटरी हॉस्टेलमध्ये जबरदस्तीने तिथे टाकलं. इथे शाळा असतानाही मग 3रीपासून मी त्या सावंतवाडीत शिकलो मिलिटरी हॉस्टेलमध्ये. मिलिटरी हॉस्टेलमध्ये मी 15वीपर्यंत शिकलो. आणि तिथून नंतर मग एक त्यावेळी नोकरी मिळण्याचं कठीण होतं. पण नेमकं त्याच वर्षी एक शासनाचा GR आला, 15% शहीद मुलांच्या याच्यासाठी आरक्षण आलं. आणि त्या आरक्षणानुसार मला सांगितलं कोणीतरी तू असं अमुक ठिकाणी अर्ज कर. मग त्यानुसार मी अर्ज सैनिक बोर्डाशी केला. सैनिक बोर्डातून मला बऱ्याचशा नोकऱ्या म्हणजे कॉल लेटर आल्या. आणि त्या कॉल लेटर पहिल्यांदा मी रत्नागिरीत ट्रेझरी ऑफिसला लागलो. साधारणतः 1.5 वर्षाची तिथे सर्व्हिस करून रत्नागिरी लांब पडायला लागली. म्हणून दुसरा कॉल एक पाटबंधारे खात्यात चराट्यात दिला. त्या चराट्यातल्या इंटरव्ह्यूत पास झालो. आणि तिथून मग कायमस्वरूपी मी 30-32 वर्ष या पाटबंधाऱ्यात नोकरी केली. आणि तिथून मग एक 8 वर्षापूर्वी रिटायर होऊन आता मी घरी आहे. माझी बहीण तशीच D.Ed आसगाव कॉलेजला D.Ed केलं. ती तशीच नोकरीला लागली. पण तिच्यासाठी शिक्षणासाठी आईने जास्तीत जास्त प्रयत्न केले. मी शाळेत जायलासुद्धा तयार नव्हतो. तरीसुद्धा तिने मला एक प्रसंग असा आठवतो आहे, ज्यावेळी मी RPD शाळेत सावंतवाडीत होतो तर ती बाजारपेठेतली RPD शाळा ईगल स्टोअरच्या समोर आहे. त्या शाळेत मी इयत्ता 6वीत त्या ठिकाणी जात होतो. का तर तिथे मराठी शाळेत नको, 2 नंबर शाळेत सुट्या कमी, हायस्कूलला सुट्या जास्त, म्हणून मी त्या शाळेत गेलो. माझंच नाव मी काढलं. हॉस्टेल सुप्रिटेंडला सांगितलं मला इंग्लिश सुधारायला पाहिजे, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. आणि बघितलं तर तिथलं वातावरण जरा वेगळं हे झालं. मी शाळेतच जायचं बंद झालो. हे आईला लक्षात आलं. म्हणले हा काय मला पेन्शनला आई यायची महिन्याला. त्याला अरे शाळेत जातो म्हणून सांगता जात नाही कसं काय हा शाळेत, म्हणून तिने चेक केलं मला. शाळेत जाईपर्यंत ही माझ्या मागे दडून राहिली ईगल स्टोअरच्या समोर. आणि मी बघितलं शाळेत नाही. मग तेवढ्यात BS नाईक त्यावेळी हेडमास्तर होते. BS नाईक आले आणि वर्गशिक्षिका वारंगबाई, त्या दोन्ही आल्या. म्हणले अरे हा शाळेत येत नाही असं आईला. आईने लगेचच तिथे मला ईगल स्टोअरच्या समोर मारलं. 5-6 रपट्टे मारले. ते BS नाईक म्हणलं मारू नको ह्याला, तू गावात शाळेत घ्या, इथे तर शाळेत जाणार नाही. परत मी इथे 6वीत आलो. 6वीत इथे आल्यानंतर थोडंसं बघितलं तर नाही. आणि त्याच्यानंतर मी 1 नंबर कायम या 10वीपर्यंत हायस्कूलमध्ये 1 नंबर येऊन मला नंतर वाटलं अरे बाहेरच आपण शिकायला पाहिजे. मग त्यानुसार मी पुन्हा हॉस्टेलमध्ये मी प्रयत्नाने गेलो. त्यावेळी जबरदस्तीने घातलं होतं 3रीत. पण त्याच्यानंतर मी गेलो त्या ठिकाणी ॲडमिशन स्वतः घेतलं फॉर्म मी म्हणून. आणि त्या ठिकाणी मग 15वीपर्यंत शिकलो. आणि त्याच्यानंतरही नोकरी वगैरे ते. मग सांगायचा उद्देश काय तर शिक्षणासाठी ही जरी शिकलेली नसली तरी शिक्षणासाठी मारसुद्धा आम्ही खूप खाल्ला. बरोबर. आणि म्हणूनच आज तुम्ही स्वतः त्याचे हे ॲडव्हान्टेजेस जे काय आहेत ते एकूणच जर बघितलं तर म्हणजे बाबा मिलिटरीमध्ये होते. ते कधीतरी येत असतील गावी, म्हणजे सुट्टीला जेव्हा त्यांना सुट्टी मिळत असेल असंच काहीतरी ते म्हणजे ते रिटायर होणार होते. म्हणजे त्यांना ते सैन्यातून रिटायर होणार होते आणि त्या सुट्टीसाठी ते आलेले होते. असाच काहीतरी प्रसंग आहे आणि अचानक त्यांना जावं लागलं. काय सांगाल त्या संदर्भात? तर त्यांनी साधारणतः मला वाटतं म्हणजे आताच्या अभ्यासात त्यावेळी आम्हाला काय माहीत नव्हतं. पण आता मी ज्यावेळी त्यांच्या बाबतीत सगळं वाचलं, अभ्यास केला, त्यावेळी त्यांनी साधारण 21 वर्ष 6 महिन्याची नोकरी करून मिलिटरीत त्यांनी तिथून म्हणजे ज्या बॉर्डरवर होते तिथून हे रेकॉर्ड बेळगावात येतं त्यांचं. मिलिटरी म्हणजे मराठा लाईफ इन्फेंट्रीचं बेळगावला रेकॉर्ड आहे. त्या ठिकाणी ते पेपर म्हणजे रिटायरमेंटचे पेपर तयार करण्यासाठी तिथे त्यांना बोलवलं होतं. इथूनच तू पेपर तयार करते आणि घरी जायचं आणि नंतर तुझ्या पेन्शन वगैरे सगळे येईल. पण ते पेपर तयार करायच्याच आधी तिकडे युद्ध पुकारलं गेलं भारत पाकिस्तान. मग ह्यांचे पेपर तयार न होताच यांना पुन्हा त्या ठिकाणी बोलवलं. त्या ठिकाणी बोलावल्यानंतर पुन्हा ते 23 सप्टेंबर 1965ला ते हे गोळ्या आणि हे छातीची सगळी आणि पोटाची चाळण झाली असं ते सांगतात. मग त्याच शर्टाने त्यांचे जे अंगावर होते ते बांधण्याचा प्रयत्न केला त्याने. हे जे बाहेर आलं होतं सगळं ना फाटून ते बांधण्याचा प्रयत्न केला.
आणि ते नुसतं असं असे सांगतात हे माहिती नुसतं पाणी पाणी असं करत होते, पण शेवटी काय पाणी तिथे कोण आणून घालणार त्या ठिकाणी. आणि मग ते तसंच त्यांना बांधून असं हॉस्पिटलला नेण्याचा प्रयत्न केला दवाखान्यात, पण ते काय शक्य झालं नाही, ते शहीद झाले. प्रत्यक्ष युद्धभूमीवरती शत्रूच्या गोळ्यांचा सामना करत किंवा त्या द्वेषाने पुढे जाऊन की ह्यांना आता हरवायचंय किंवा आपल्याला त्यांचा पराजय करायचा आहे, त्या द्वेषाने ते पुढे गेले आणि दुर्दैवाने त्यांना वीरमरण आलं, ते शहीद झाले. परंतु आता जसं म्हणजे आता कुठेही शहीद झाला कोणी एखादा सैन्यामध्ये असलेला जर शिपाई किंवा हवालदार, त्याचं पार्थिव हे त्याच्या घरी आणलं जाते, तेव्हा तशी काहीच सोय नव्हती. मग आता इतक्या वर्षात म्हणजे आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये आपण जे काही सोपस्कार असतात म्हणजे मृत्यू झाल्यानंतरचे ते कुठलेच इथे झाले नाहीत किंवा करण्यात आले नाहीत, परंतु त्यांचा जो शर्ट आहे तो काही महिन्यानंतर तुमच्याकडे दिला गेला. त्यावेळेसच्या तुम्ही लहान होतात, परंतु आजही ज्यावेळेस तुम्ही तो शर्ट बघता त्यावेळेस तुमच्या भावना काय असतात? त्यावेळी असं वाटतं की आता हे शर्ट बघितल्यानंतर मला सुद्धा वाटतं की आता हा शर्ट बघितल्यानंतर मी सुद्धा मिलिटरीत जायला पाहिजे होतं असं वाटतं. पण मी 2 वेळा प्रयत्न केला. येतात मी 9वीत असताना रेस्ट हाऊस, सावंतवाडीचं रेस्ट हाऊस त्या ठिकाणी भरती होती. मी काठेवर उभा राहिलो. ज्यावेळी तिथे मला वाटतं 50 किलो वजन पाहिजे होतं, माझं 42 किलो भरलं आणि वयला रिजेक्ट केलं. त्याच्यानंतर मी ग्रॅज्युएट झाल्यानंतर कुठे नोकरी नाही म्हणून कोल्हापूरला भरतीला गेलो. त्या ठिकाणी भरतीला गेलो, त्या ठिकाणी माझं वय जास्त झालं म्हणून त्याने रिजेक्ट केलं. असं 2 वेळा मी आलं. पण ते शर्ट बघितल्यानंतर किंवा अजून त्यांच्या काय स्मृती आहेत त्या बघितल्यानंतर अजून अरे मी सुद्धा जायला पाहिजे होतं, मी तुझं सिव्हिल नोकरीला गेलो तिकडेच जायला पाहिजे होतं असं अजूनही वाटतं. नक्कीच. आता आईच्या वयाची 88 वर्ष झालेली आहेत. खूप खडतर परिस्थितीमध्ये तुमची चांगल्या पद्धतीने तिने निगा राखली, तुम्हाला मोठं केलं, तुम्हाला शिक्षण दिलं, तुम्हाला नोकरी त्यामुळे मिळाली. आज 1 जुलैला आईचा 88 पूर्ण होऊन 89व्या वर्षामध्ये तिचं पदार्पण होतं आहे. एक सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आई ही आईच असते, तिच्याबद्दल आपण म्हणजे म्हणूनच म्हणजे ज्ञानेश्वर माऊली म्हटलं जाते. तर तिच्या ज्या काही हे आहेत किंवा इतकी वर्ष तिने आपल्यासाठी ज्या काही खस्ता खाल्ल्या, तिने जे काही कष्ट घेतले, तिची उतराई होण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करताय? नाही, जास्तीत जास्त तिला आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो. जर समजा काहीतरी झालं तर रात्रभर आम्हालाही आम्ही इकडे झोपतो, त्या घरात जुन्या ती झोपते. पण कधी एकदा जाऊन सकाळी मी तिला बघतो, जागेवर उठली किंवा कशी आहे हे मी नेहमी जाऊन बघतो. आता तिच्या पायाला थोडीशी जखम झाली आहे. रोज सकाळ संध्याकाळ ड्रेसिंग मी स्वतः करतो. एक वेळ फक्त डॉक्टरला दाखवलं देऊन डॉक्टर मला रोज ड्रेसिंग करायला पाहिजे तर मी करतो. मला काय ते मटेरियल दे, त्याने मटेरियल दिलं, त्यानुसार मी रोज सकाळ संध्याकाळ होतो. आता ती जखम पूर्ण भरलेली आहे, व्यवस्थित झाली आहे. 1 महिनाभर ती हे केलं. साधारण आपल्या ह्या गावांमध्ये जर बघितलं तर एका ठराविक वयानंतर आजी वगैरे घरामध्ये असते, परंतु ती घरामध्ये बसलेली असते, एका कोपऱ्यामध्ये बसलेली असते, आपल्या नातवंडांबरोबर म्हणजे संवाद साधत असते. या व्यतिरिक्त ती शेती वगैरे करत नाही. परंतु तुमची आई अजूनही सक्रिय आहे, अजूनही तिची उमेद आहे काम करण्याची. ती ज्या पद्धतीने बोलत होती, कशी काय शेती करत होती, कसं काय तिने हे सगळं आवार शिवार सांभाळलं? तर आम्ही त्यावेळी लहान असतानासुद्धा शेतीकडे याचा जास्तीत जास्त ओढ. आम्ही जरी हे नाही म्हणजे करायची विचार नसला तरीही जबरदस्तीने शेती करायची म्हणजे करायची. मी साधारणतः 6वी 7वीत असताना आपण जोत करायचं असं तिने मला हे ठरवलं. तिच्या भावाला तिने सांगितलं मला जोत करून दे. मग दाणोलीत जाऊन आम्ही 2 ही पाडकं आणली, एक रेडी आणि एक रेडका, लहान अशी 500 रुपयाचं काहीतरी ते त्यावेळी मिळालं, ते घेऊन आलो आणि त्यानुसार आम्ही जोत केलं. आमची शेती आम्ही ही स्वतः ती हे करायची कुपडायची आणि ते वासरू लहान असल्यामुळे एका बाजूला हे जोताचं ते जू असतं ते सकल व्हायचं म्हणून ही स्वतः ते हात धरायची आणि ती माझ्याबरोबर मी मागे त्या नांगरावरती हात धरून आणि त्या म्हशीच्या ह्याच्यावरती तिला वजन येऊ नये म्हणून ती धरून ती फिरवायची अशी. असं करून शेती आम्ही करून दरवर्षी ती शेती आणि अजूनही ती शेती म्हटल्यानंतर तिला एकदम ताकद येते आणि बळही येतं अशी करते. आणि आत्ताही ती तरवा काढायच्या तयारीत आहे. बरं, आता म्हातारी माणसं म्हणजे मी मगाशी एक जो उल्लेख केलेला होता की कोकणामध्ये आता वृद्ध माणसं जर म्हटली तर एक
थोडासा आधुनिकतेमुळे थोडासा की बाबा काय ह्यांची कटकट आहे किंवा काय सारखं सारखं सांगतायत, ह्यांचा बोजा आपल्यावरती आहे, किंवा आता एक नवीन जो ट्रेंड आलेला आहे घरामध्ये म्हणजे सासू सुनेचा, ते जर बघितलं तर सुनांना ह्या अशा म्हाताऱ्या व्यक्ती नको असतात घरामध्ये, अशा पद्धतीचं एक थोडंसं जर बघितलं. परंतु आज तुमची आई आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम आहे, शारीरिकदृष्ट्या देखील सक्षम आहे. आज तिचा तेवढाच होल्ड तुम्ही ह्या सगळ्या मुलांवरती आणि तुमच्या ह्या सगळ्या कुटुंबावरती आहे. हे जे काही आहे म्हणजे एक जो घरातल्या एका बुजुर्ग माणसाचा जो काही होल्ड असतो तो कसा काही तिने टिकून ठेवला. अजूनही तसाच तिथे ठेवलेला आहे. कोणी जरा हिच्यावरती कोणीच बोलायचं नाही असं ती येते. मी सांगेन ते करायला पाहिजे. असं कुठलंही काम असलं हे आत्ताच्या आत्ताच व्हायला पाहिजे, नंतर करूया, दुपारी करूया, संध्याकाळी असं नाही, आत्ताच ते व्हायला पाहिजे अशी अजूनही तिची. तू नाही करत तर मी जाऊन करते असं करते. आणि आर्थिकदृष्ट्या आज जर बघितलं तर तसं आम्ही व्यवस्थित आहोत. तिला जवळजवळ 90च्या जवळपास 90,000च्या जवळपास पेन्शन आहे. मला 35,000 आहे, म्हणजे जवळजवळ 6 लाख रुपये दर महिन्याला त्याचं आहे. मला आश्चर्य वाटलं की आजीला 90,000 रुपये पेन्शन आहे आणि हे शिकलेले आहेत. आजी अशिक्षित होती, आजीचे मालक शहीद झाले, परंतु तिने ह्यांची सगळ्यांची उपजणूक केली, तिला खडतर परिस्थितीमध्ये ह्यांना वाढवलं. आज सूर्यकांत राजगेंना 35,000 रुपये पेन्शन आहे आणि आजीला 90,000 रुपये पेन्शन आहे. त्यामुळे जर आर्थिकदृष्ट्या जर बघितलं तर आज आजी ह्या घरामध्ये सगळ्यात सक्षम असलेली व्यक्ती आर्थिकदृष्ट्या ही आजीच आहे. सरस्वती आजीचं नातू सुशील यानेही वकिलीची परीक्षा दिली आहे. आजीबद्दलच्या त्याच्या भावना त्यानं व्यक्त केल्या. बाबली राजाराम राजगे यांची 3री पिढी आता कार्यरत आहे आणि आजीच्या कडक शिस्तीमध्ये ह्या 3ऱ्या पिढीने आपला जो शिक्षणाचा वसा आहे तो कायम ठेवलेला आहे. त्यांचा नातू सुशील ह्याने वकिली केलेली आहे, वकिलीची परीक्षा दिलेली आहे आणि अत्यंत सुपरिचित वकील म्हणून सावंतवाडी आणि हा पंचक्रोशीमध्ये तो सुप्रसिद्ध आहे. सुशील, आजीने खूप चांगल्या कडक शिस्तीमध्ये आपल्या वडिलांची सुद्धा खूप छान देखभाल केली, आत्याशी केली. तसंच तुमच्या नातवंडांपर्यंत सुद्धा तिचा जो काही शिस्तीचा वसा आहे तो आलेला आहे. काय सांगशील आजीच्या ह्या सगळ्या शिस्तीबद्दल? सुरुवातीला अगोदर आधी तिने आई म्हणजे वडिलांना आणि आत्तेला यांना शिक्षण दिलं आणि अतिशय खडतर परिस्थितीमधून तिने त्यांना शिक्षण दिलं. शेती करून सगळे त्यांची उपजीविका केली, त्यांना शिक्षण दिलं आणि नोकरीला त्यांनी लावलं. आणि त्यानंतर तोच वारसा आता म्हणजे शिक्षणाचा, नोकरीचा किंवा व्यवसायाचा आम्ही घेऊन पुढे चाललो आहोत. आणि अतिशय शिस्तबद्ध अशी आजीच्या शिकवणीमुळे आम्ही आता इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि तिची जी शिस्त आहे म्हणजे पहाटे लवकर उठणं, त्यामुळे त्याचप्रमाणे एखादं काम हातात घेतलं तर ते पूर्णत्वास नेणं, ही तिची जी शिस्त आहे, त्यामुळे आम्ही आता या इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. नक्कीच. आजी म्हटली की प्रेमळ आजी, वडिलांनी जर एक धपाटा दिला तर आजीच्या कुशीमध्ये जाऊन तिला सांगायचं किंवा गोष्ट सांगणारी आजी, अशी एक चित्र प्रत्येक घराघरामध्ये आपल्याला दिसून येते. मग आतापर्यंतच्या या सगळ्या म्हणजे आता तू वकील झालेला आहेस, वकिलीची परीक्षा दिली आहेस, तू स्वतः प्रॅक्टिस करतोस, हे सगळं करत असताना आजीने तुला कशा पद्धतीने सपोर्ट केला की तुला वडिलांच्या मारापासून वाचवलं की तुला सांगितलं की नाही ते सांगताय ते बरोबर आहे, अभ्यास करायलाच पाहिजे? आजी म्हणजे हे दोन्ही याचं मिश्रण आहे. म्हणजे अतिशय कडक शिस्त आणि अतिशय प्रेमळ. तिच्या एवढं प्रेम म्हणजे आईवडिलांपेक्षाही ती जास्त प्रेम करते. माझ्यावरच नाही तर माझ्या भावंडांवरही किंवा घरातल्या प्रत्येक सदस्यावर. आणि घरातल्या प्रत्येक सदस्याला शिस्त लावणं किंवा त्याच्याकडून एखादं काम असेल तर ते करून घेणं, पूर्णत्वास नेणं, हे तिच्याकडून शिकण्यासारखं आहे. एखादी गोष्ट तिने मनात ठरवली की ही बाबा काम उद्या करायचं आहे तर ते पूर्ण केलंच पाहिजे, कशाही परिस्थितीत काही होऊ दे, अशी आजी आहे. आणि तिचं प्रेम जर म्हणाल तर ती अतिशय सर्वांवर घरातल्या प्रत्येक घटकावर प्रत्येकावर प्रेम करते आणि प्रत्येकाला प्रेमाने वागवते. नक्कीच. आता हा जो काही हे आहे, आता 88 वर्ष पूर्ण होत आहेत. हो. तुझे आजोबा शहीद झालेले होते भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये. त्याच्यानंतरचा जो काही घटनाक्रम आहे तो सगळा आता तुला माहीत आहे. एकूणच हे सगळं बघितलं तर एका शहीद झालेल्या कुटुंबातला तू सदस्य किंवा त्यांचा नातू म्हणून तू किती प्राऊड फील करतोस? नक्कीच प्राऊड फील करतो. कारण आमचा हा गाव किंवा पंचक्रोशी म्हणाल तर ही जवानांची म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये कार्यरत असलेल्या व्यक्तींची हे आहे. आणि इथे बरेच
जास्त ते आर्मीमध्ये जाण्यासाठी उत्सुक असतात आणि कार्यरत पण आहेत आता. आणि हा जो गाव आहे तो सैनिकी परंपरा असलेला गाव आहे आणि त्याच्यात या गावामधील आमचं एक कुटुंब, त्यामध्ये आमचे आजोबा 1965च्या भारत-पाक युद्धात शहीद झालेले आहेत. त्यामुळे शहीद झालेले असल्यामुळे एक जे पंचक्रोशीत आम्हाला एक मान आहे जो त्या याच्यामुळे भारत-पाक जे युद्ध झालं आहे त्याच्यात आजोबा शहीद झाले, त्यामुळे एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. आणि इथे जर बघितलं तर आपल्या लिंगेश्वर मंदिर आहे कलंबीज गावात, तिथे एक स्मारक पण उभारलेलं आहे. तिथे जे शहीद झालेले आहेत आमच्या गावातील त्यांचं स्मारक तिथे उभारलेलं आहे. बरोबर. एकूणच हे सगळं करत असताना आता आजीचा 1 जुलैला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने खूप छान असा कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने बघतोस, कारण आत्ताचे कार्यक्रम असतात ते म्हणजे जे वाढदिवस असतात ते यंग माणसांचे वाढदिवस असतात. 88 वर्षाच्या आजीचा, तो देखील एका शहीद झालेल्या पत्नीचा, तो देखील एका अशिक्षित खेडवळ तथाकथित आज आपण आजच्या जगामध्ये म्हणणाऱ्या आजीचा वाढदिवस आपण साजरा करतो आणि त्याला सुरेश प्रभूंसारखा अत्यंत टॅलेंटेड असा माणूस येणार आहे त्या कार्यक्रमासाठी. काय बघतोस, कारण सुशिक्षित आहेस, आजचं जग, नवी पिढी आहेस तू, कशा पद्धतीने बघतोस ह्या कार्यक्रमाकडे? खरं बघितलं तर हा वाढदिवस वगैरे साजरा करणे, आम्ही जर कधी तिला सांगितलं की तुझा वाढदिवस आहे आपण साजरा करूया तर ती नको म्हणायची आणि केक कापणं वगैरे तिला आवडत नसायचं. आणि आत्ता मला वाटतं दळवी साहेबांच्या पुढाकारातून हे त्यांची जी चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांच्या माध्यमातून आणि सुरेश प्रभूसाहेब तिथे येणार आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा सैनिक बोर्ड आहे, त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून हा जो वाढदिवस साजरा केला जातो आहे तो खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. कारण असा वाढदिवस किंवा असा प्रोग्रॅम यापूर्वी कधी झालेला नव्हता आणि हा प्रथमच होतो आहे, तर त्याचा देखील आनंद होतो आहे. वीरपत्नी सरस्वती राजगे यांनी 60 वर्ष संसार नेटानं हाकलाय. आपल्या शहीद झालेल्या पतीचे फक्त कपडे तेव्हा परत आलेले होते, मात्र त्या प्रसंगातून डगमगून न जाता सरस्वती आजीनं जिद्दीनं आपला संसार केला. माझ्या पाठी हे जे घर दिसतंय ते अशा माणसाचं आहे की ज्याने या देशासाठी बलिदान दिलेलं आहे. ह्या बलिदानानंतर या घरात राहणाऱ्या जी गृहिणी होती, त्या वीर माणसाची जी काही पत्नी होती, त्या पत्नीने जे काही कष्ट घेऊन आपल्या मुलाबाळांना वाढवलं, त्या वीर पत्नीचं हे घर आहे. आणि त्यानंतर त्यांच्या ह्या कष्टाला चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्या कलागुणांना वाव देऊन जगण्यासाठी समर्थ करून या जगामध्ये जगण्यासाठी सिद्ध झालेले सूर्यकांत राजगे, त्यांचा मुलगा ॲडव्होकेट सुशील राजगे आणि त्यांची बहीण, त्यांच्या आत्या, त्यांचं संपूर्ण कुटुंब यांनी शिस्तीमध्ये ढालून ज्या महिलेने एकत्र करून जिने ही सगळ्या ह्या कुटुंबाची चांगल्या पद्धतीने मोठ बांधलेली आहे, अशा सरस्वती आजींचं हे घर आहे. सरस्वती आजींचा 88 पूर्ण होऊन 89व्या वर्षातला हा वाढदिवसाचं संकल्पना विनायक दळवी चॅरिटेबल ट्रस्टने आखली आणि ती प्रत्यक्षात आणण्याचा देखील संकल्प झाला. 1 जुलैला सावंतवाडीमध्ये या विनायक दळवी ट्रस्टमार्फत सरस्वती आजींचा खूप चांगल्या पद्धतीने आणि तिच्या केलेल्या ह्या इतक्या वर्षांच्या तिच्याही खरं तर ते देखील एक बलिदान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तिने अर्थात हे बलिदान वेगळ्या पद्धतीचं आहे. तिने तिचं कुटुंब सांभाळलं, तिने तिच्या ह्या संपूर्ण समाजामध्ये तिच्या कुटुंबाला खूप चांगल्या पद्धतीने सक्षम केलं. त्याचबरोबर तिने या पूर्ण ह्या कलंबीज गावामध्ये तिच्या वाडीतल्या माणसांना देखील एक चांगल्या पद्धतीची शिकवण सुद्धा दिलेली आहे. अशिक्षित असलेली ही बाई आपल्या मुलांसाठी, आपल्या समाजासाठी काय करू शकते त्याचं उत्तम उदाहरण ह्या बाबली स्मृतीने निश्चितपणे बघितलेलं आहे. आज सैन्य म्हटलं, सैनिक म्हटलं की आपल्याकडे जो तरुणांचा ओढा असतो जाण्याचा तो थोडासा कुठेतरी कमी होताना दिसतो. मात्र कलंबीज गावाची ही जी परंपरा आहे ती ह्या बाबली राजाराम राजगे कुटुंबाने कायम ठेवलेली आहे. त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने आपण या देशाचं काहीतरी देणं लागतो अशा पद्धतीने आपलं जीवनमान ठेवलेलं आहे आणि ह्या सगळ्यांना कंट्रोल करणारी जी आहे ती सरस्वती आजी.
तिच्या या वाढदिवसानिमित्त आपण तिला खूप खूप शुभेच्छा देऊया आणि जीवेत शरद शतम अशा आपण तिला शुभेच्छा देऊया. तिने अशाच पद्धतीने या समाजाचंच नव्हे तर ह्या देशाच्या तरुणांना चांगल्या पद्धतीने संदेश देऊन आपला जो काही बुजुर्गतेचा जो काही वसा आहे तो तसाच कायम ठेवू देत अशी आपण आशा करूया आणि तिला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. सरस्वती आजीच्या 88 वर्ष पूर्तीनिमित्त विनायक दळवी चॅरिटेबल फाउंडेशननं सिंधुदुर्गातील NCC, NSS आणि सैनिकी कल्याण कार्यालयाच्या सहकार्यानं आणि श्री पंचम खेमराज महाविद्यालयाच्या पुढाकारानं 1 जुलैला तिला सन्मानित केलं जाणार आहे. सरस्वती आजीच्या या धडाडीला टीम कोकण 7 लाईव्हचा हृदयपूर्वक सलाम आणि जीवेत शरद शतम अशा शुभेच्छा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.